मतदारसंघ बद्दल विचारणार ना की नंतर पुढचे प्रश्न सुरुवात इथून होते नाही एक आपण पाहत असाल आज कोळीवाडेमध्ये आम्ही रसिकहितचं नियोजन केलं होतं आपण पाहत असाल आमच्या वर्ली मतदारसंघामध्ये वेगवेगळे खेळ सुरू असतात मग कधी कबड्डी असेल कधी व्हॉलीबॉल असेल कधी क्रिकेट असेल आज कोळीवाड्यात टग ऑफ वॉर करून जरा एक इकडच्या स्थानिक आमच्या मुलांना आनंद मिळाला मुलांचा मुलींचे दोघांचे टीम झाले आहेत चांगला रिस्पॉन्स आहे रविवार आहे लोकांना खेळायला काहीतरी एक चांगलं मैदानात आम्ही हे नियोजन केलं आहे रिस्पॉन्स बघून आनंद वाटतो तसंच उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही एक सेवारथ इथे सुरू केलेला आहे सचिन भाऊंच्या पुढाकारांनी आपण पाहत असाल इकडे जे वयस्कर नागरिक असतील त्यांच्यासाठी आत येण्याजाण्याची गोल्फ कार्टची सोय केलेली आहे सर आज दुर्दैवी घटना घडलेली आहे जवळपास 17 रुग्णांचा ठाण्यातील हॉस्पिटलमध्ये मृत्यू झालेला आहे ठाणा हे खरंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे अनेक वर्षांपासून त्याचं नेतृत्व करत आहेत असं असलं तरी ठाणा सारख्या हॉस्पिटलमध्ये आज 17 दोन दिवसावरी 5 रुग्ण दगावलेले आहेत नाही याची थोडी माहिती घेऊन बोलणं योग्य राहील लगेच काही त्याच्यावर टिप्पणी करणं योग्य राहणार नाही आदित्यजी काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणजेच देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेंनी ठाण्यामधल्याच एका स्पेशलिस्ट मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटलचं उद्घाटन केलं होतं काम देखील सुरू आहे पण असे महापालिकेचे जे रुग्णालय आहेत त्या ठिकाणी अशी परिस्थिती होते आणि ठाणे म्हणजेच मुख्यमंत्र्यांच्या परिसरामध्ये अशा पद्धतीची नाही आपण एक पाहिलं असेल गेल्या एका वर्षात आणि खास करून गेल्या 5-6 महिन्यांमध्ये जे दवाखाने देखील आहेत महापालिकेचे असतील वगैरे तिथे औषध खरेदी ह्याच्यावर प्रश्न उपस्थित झालेले आहेत कारण तिथे औषधं नसतात एकंदरच आपण पाहतो की राज्यात परिस्थिती कुठच्याही क्षेत्रातली बघा बिकट आहे मग कृषी क्षेत्र असेल आरोग्य क्षेत्र असेल शिक्षण क्षेत्र असेल उद्योग क्षेत्र असेल आणि एकंदर कारभार हा कोलमडलेला आहे जयंत पाटील यांच्या अनेक जवळच्यांना ईडीच्या नोटिसा आलेल्या आहेत जयंत पाटील हे काही सरकारसोबत सामील झालेले नाहीत म्हणून या नोटिसा येत आहेत आपण एक पाहिले असेल देशभरात जिथे जिथे कोणी ज्या वॉशिंग मशीनमध्ये गेलं नाही भाजपच्या त्यांना नोटिसा येतात त्यांना सतवलं जात आहे हे जग जाहीर आहे नुसतं तर देशात नाही जगात कोणालाही तुम्ही विचारलं तरी हे माहिती आहे त्यांना की सगळे भ्रष्ट लोक एका बाजूला सत्तेत बसलेले आहेत आणि जे येत नाहीत त्यांना नोटीस पाठवलं जातात अजितदादा हे काल एकत्र मिळालेले असे आणि त्याच्यानंतर भाजपमध्ये जाण्याच्या ज्या चर्चा पण त्याच्यावर मी काय बोलू शकतो असं लाईक इंटरेस्टिंगली म्हणजे जयंत पाटील यांच्या निकटवर्त्यांना नोटीस आता तिथपर्यंत प्रकरण गुप्त कारण येत नाहीये जयंत पाटील आणि अजित पवार सोबत पुन्हा एकदा भेटतात त्यानंतर शरद पवार होते त्या ठिकाणी सुद्धा ते भेटले नक्की अंतर्गत गोष्टी कशा पद्धतीने घडतात बघा मी माझ्या पक्षाबद्दल सांगू शकतो इतर पक्षांबद्दल बोलू नाही शकत इतर गाठीभेटींबद्दल बोलू नाही शकत पण एक निश्चित आहे की आम्ही जे विषय घेऊन पुढे चाललेलो आहे आणि आता इंडियाची बैठक देखील आपण पाहत असाल देशभरात एक वातावरण बनत आहे जे आत्ता सत्तेत बसलेले जी हुकुमशाहीची राजवट चाललेली आहे त्याच्या विरुद्ध लोक लढायला आता रस्त्यावर येतात टीका करतात त्याच्यावर नुसतं टीका म्हण करायची म्हणून नाही तर जे सत्य आहे ते बोलून दाखवतात जे सत्य बोलतात त्यांना हैराण केलं जातं सतवलं जातं पण सत्याची जीत हे होणार हे आम्हाला माहिती आहे पॅरलली दोन गोष्टी घडतात म्हणून वारंवार हा प्रश्न उपस्थित मला वाटतं एक आपण बघितलं पाहिजे की राज्यामध्ये आता नक्की पॉवर सेंटर सरकारमध्ये कोण आहे आणि सरकारच्या बाहेर कोण आहे कारण सरकार चालते की नाही हा प्रश्न झालेलाच आहे अनेक प्रश्न तुम्ही आज उपस्थित जे मला करताय ते ह्याच माध्यमातून होत आहेत की आज घोटाळे जे चालू आहेत महाराष्ट्रामध्ये आज पैशाची लूट जी चालू आहे महानगरपालिकेमध्ये काल परवाकडे जर आपण पाहिलं तर हायकोर्टाने 5 महानगरपालिकेनं झापलेलं आहे खड्ड्यांवरनं खरं तर ही परिस्थिती बिकट झालेली आहे आणि तुम्हाला आज देखील सांगतो आणि मी नेहमीपासून बोलत आलो आहे जर कोणी तुम्हाला सांगत असेल की आम्ही 50 दिवसात खड्डे मुक्त शहर करू किंवा 1 वर्षात खड्डे मुक्त शहर करू ते खोटं बोलतात जगात खड्डे रस्त्यांवर पडत असतात पण ते न पडण्यासाठी जे नियोजन लागतं जे प्री मॉन्सूनच्या बैठका लागतात आज मुंबईसारख्या शहरामध्ये 24 वॉर्डमधून 15 वॉर्ड ऑफिसर नाही आहेत कोणासाठी ठेवले नाही ते तिथे इंजिनियर असिस्टंट इंजिनियर वगैरे कोणातरी पद द्यायचं म्हणून देऊन ठेवलेलं आहे पण वॉर्ड ऑफिसरची जे काही एक वेगळी तयारी लागते ते नसलेले लोक तिथे बसलेले आहेत आणि आज आपण पाहतोय मुंबईचे जे हाल झालेले चांगल्या चांगल्या रस्त्यांवर खड्डे पडलेले आहेत मेट्रोची कामं आपण बघताय बॅरिकेड कुठे लावलेत कुठे नाही लावलेत कुठे पडलेले आहेत उद्या ते बॅरिकेड न पडलेले जिथे लावले नाही आहेत तिथे जाऊन कोणी त्या खड्ड्यात पडलं तर कोण जबाबदार असणार ह्याला तर एकंदर आपण बघतो ही परिस्थिती बिकट आहे महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राची जनता हे सगळं बघत आलेली आहे सर महाराष्ट्र पोलीस आणि मुंबई पोलिसांनी याआधी अनेक मोठ्या मोठ्या केसेसचा छडा लावलेला आहे तपासामध्ये त्यांचा नंबर हा सगळ्यात वरती लागतो वाटतो याची त्यांची तुलना होते मात्र जी केंद्राकडून जी पदक तालिका उत्कृष्ट इन्व्हेस्टिगेशनला दिली जाते त्यामध्ये महाराष्ट्राला एकही पदक मिळालेलं नाही आहे आणि छोट्या राज्यांना देखील पदकं मिळालेत यावर्षी एक आपण पाहिलं असेल आम्ही जेव्हा पद्मश्रीचे वगैरे पण रेकमेंडेशन पाठवायचो त्याच्यातून महाराष्ट्राला किती मिळायचे ते तर सोडाच महाराष्ट्राला उद्योग किती मिळालेत
आत्ता मी परवाकडे पण हा दोन आठवडे सतत विषय घेतोय, मुंबई नाशिक हायवे असेल, जे काही मंत्री वगैरे जात आहेत ट्रेननी वंदे भारत, ते वंदे भारत म्हणून नाही जात आहेत, नाशिकचा रस्ता खराब झाला आहे मुंबई ते नाशिक म्हणून ट्रेननी जात आहेत. तसंच मुंबई गोवा किती वर्ष चालू आहे तो रस्ता, किती वर्ष खड्डे पडून आहेत, किती वर्ष लोक आंदोलन करत आहेत, किती लोक वर्ष पार्लमेंटमध्ये लोक बोलत आहेत, पण आज हे ना वेळ कुठची आहे, पालकमंत्री कोण कुठचं बनणार ह्याच्यावरनं भांडण करायची. पण नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाकडे जे येतं म्हणजे केंद्र सरकारकडे जो मुंबई गोवा हायवे येतो, महाराष्ट्रातच हा हायवे म्हणून एवढे खड्डे पाडून ठेवले आहेत का, म्हणून रिपेअर होत नाही का? ही NHAI आपण ऐकतो की एका तासात काही हजारो किलोमीटरचे रस्ते बिस्ते बनवतो, इथून चंद्रापर्यंत पण बनवेल, पण चंद्राचे रस्ते आज आमच्या महाराष्ट्रात त्यांनी दिलेले आहेत त्याच्यावर कोणी बोलत नाही आहे. आणि म्हणून आपण सतत, मी हेच बोलतोय की महाराष्ट्रावर जो अन्याय होतो ते प्रत्येक गोष्टीत होतं. हा एक अजून तपास व्हायचा आहे की ह्या तिघांमध्ये खरा मुख्यमंत्री कोण. सर सर समृद्धी महामार्गावर सर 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 समृद्धी महामार्गावर अपघात होता. देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.